एक गाणं, मेरे देश की धरती सोना उगले, एक नाव मनोज कुमार आणि एक ओळख भारत कुमार। मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, हा सूर आजही कानात घुमतो आणि मनात देशभक्तीचा उत्साह जागवतो। पण या गाण्याचा आत्मा ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांनी आता या जगाचा निरोप घेतला आहे। वयाच्या 87व्या वर्षी मुंबईच्या धीरूभाई अंबानी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि हिंदी चित्रपट सृष्टीचा एक तेजस्वी तारा कायमचा मावळला। पण त्यांनी मागे ठेवला एक असा वारसा जो कधीच न मिटणारा आहे। मनोज कुमार म्हणजे देशभक्तीचा चेहरा। उपकार, क्रांती, रोटी कपडा और मकान यांसारख्या चित्रपटांनी त्यांनी प्रेक्षकांच्या मनात देशप्रेमाची ज्योत पेटवली। त्यांच्या चित्रपटांमधील गाणी तर आजही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आपल्या ओठांवर रेंगाळतात। त्यामुळेच त्यांना भारत कुमार हे टोपण नाव पडलं आणि ते त्यांनी आयुष्यभर अभिमानाने मिरवलं। त्यांचा आवाज, त्यांचा अंदाज आणि त्यांचा देशभक्तीचा नाद हे सगळं आजही आपल्या स्मरणात आहे। 1957 मध्ये फॅशन या चित्रपटातून त्यांनी सिनेसृष्टीत पाऊल ठेवलं आणि पुढची 38 वर्ष त्यांनी आपल्या अभिनय आणि दिग्दर्शनाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं। शोर मधलं एक प्यार का नगमा हे असो किंवा क्रांती मधली भव्यता, प्रत्येक चित्रपटात त्यांनी आपली छाप सोडली। दिलीप कुमार, हेमा मालिनी, शशी कपूर यांसारख्या दिग्गजांसोबत त्यांनी क्रांती सारखा सुपरहिट चित्रपट दिला, जो आजही सिने रसिकांच्या मनात घर करून आहे। 1995 मध्ये मैदान-ए जंग नंतर त्यांनी चित्रपटांपासून अंतर राखलं, पण त्यांचा ठसा कायम राहिला। नॅशनल अवॉर्ड, पद्मश्री, दादासाहेब फाळके अशा मानाच्या पुरस्कारांनी त्यांचा गौरव झाला, पण खरी कमाई होती प्रेक्षकांचं प्रेम आणि त्यांच्या चित्रपटांनी दिलेली प्रेरणा। पूरब और पश्चिम, नीलकमल, पत्थर के सनम यांसारख्या चित्रपटांनी त्यांनी वेगळ्या धाटणीचा अभिनय दाखवला। त्यांच्या गाण्यांनी तर प्रत्येक भारतीयाच्या हृदयात जागा मिळवली। मनोज कुमार यांच्या निधनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्यांना भावुक श्रद्धांजली वाहिली। त्यांच्या देशभक्ती विषयक चित्रपटांनी आम्हाला नेहमीच प्रेरणा दिली। त्यांच्या जाण्याने चित्रपट सृष्टीचं मोठं नुकसान झालं आहे, असं त्यांनी आपल्या पोस्ट मध्ये म्हटलं। त्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करताना पंतप्रधानांनीही या दिग्गज कलाकाराच्या योगदानाला सलाम केला। ANIच्या वृत्तसंस्थेने दुःखद बातमी दिली आणि संपूर्ण चित्रपट सृष्टी शोकसागरात बुडाली। गेल्या काही वर्षांपासून मनोज कुमार चित्रपटांपासून दूर होते, पण त्यांचे चित्रपट आणि त्यांचा आवाज आजही आपल्या सोबत आहे। त्यांनी देशभक्तीची गोडी लावली, प्रेमाची गाणी शिकवली आणि एका पिढीला प्रेरणा दिली। आता हा कलाकार काळाच्या पडद्याआड गेला असला तरी त्यांचा सूर कायम आपल्या हृदयात घुमत राहील। मेरे देश की धरती हे गाणं आता पुन्हा ऐकताना डोळ्यात पाणी आणि मनात अभिमान असेल। भारत कुमार यांना शेवटचा सलाम। अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा।